सर्वांके नमस्कार. आयचो विषय आरोग्य जीवित योगा. मिगेल नाम उमेश भट, गोश्रीपुरम, कोच्चि. रातिदीसु जावनुवत्ता वार्धक्य एवनु पावता आरोग्य उणे जाता रोग आमका आदिनार हाडता परसहायक याचकु जाता आयुष्यमचे सोर्नु वत्ता कृत्यनिष्ठेन जीवित काढ्या रुचिकर खाण जेवण उणे खाव्या समाधान जीविताक प्रयत्न कोर्या ईश्वरीय चिंता मनांत हाड्या आमगेलो जन्मू संतुष्ट कोर्या सर्वांकई योगा कोर्या इंद्रियांक उन्मेष दिव्या शरीराक बलवंत कोर्या मनांत समाधान हाड्या आरोग्यान जीवित काढ्या सर्वांकई आयुरारोग्यान आशिल्लें सुखमय जीवित आशंसा करता. सर्वांकई धन्यवाद. आम्ही सर्वई आरोग्यवंतवे मनांतू समाधान असवे आमगेलो आचारू विचारू आहार दिनचर्या जीवित यात्रा चुकून गेली. आचारू विचारू आहारू दिनचर्या जीवित यात्रा चुकून गेली. सगळं मनीस अशीच म्हणून हांव सांगना जेलेर आरोग्य ना जेलेर दामदुड्डू आसून कसोल प्रयोजन ना. आरोग्य ना जेलेर दामदुड्डू आसून कसोल प्रयोजन जमना. त्या खातीर आमी आरोग्या खातीर आमी प्रयत्न कोरका. एकलेगेन धन्यवाद सांगून मिगेलो विशय हांव समाप्ती करता. तुमकां सर्वांकय नमस्कार.